इथं मी ही मध्यम साईजची 2 कारली घेतलेली आहेत. ही अर्धा पाव म्हणजे 125 ग्राम कारली आहे. तर ती मी स्वच्छ धुवून नंतर गॅसवर ही भाजत ठेवलेली आहे. तर त्यांना अगदी खरपूस होईपर्यंत छान असं सगळ्या बाजूने मी ही भाजून घेणार आहे. तर इथं मी एक वाटण वापरलेलं आहे. तर हे एक ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं आलं आणि थोडंसं लसूण तेलामध्ये परतवून त्याच्यामध्ये एक कांदा परतवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ओलं खोबरं 1 वाटी आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून हे छान असं भाजून घेतलेलं आहे आणि नंतर मिक्सरला हे जाडसर फिरवून घेतलेलं आहे. इथं ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही सुकं खोबरं पण वापरू शकता. तर ही बघा कारली मी आता भाजून घेतलेली आहेत. सगळ्या बाजूने छान खरपूस अशी कारली भाजून घ्यायची. जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर तुम्ही ही चुलीमध्ये भाजून घ्या. त्याची जी चव आहे ना ती खूप छान येते. तर अशी ही कारली मी अशी मस्तपैकी भाजून घेतलेली आहेत आणि ती मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. खूप छान अशी ही रेसिपी होते. तुम्ही जर एकदा बनवली तर तुम्ही नक्की परत परत बनवाल. इतकी सुंदर अशी ही रेसिपी होते. तर ही बघा कारली गार झालेली आहेत आणि ती आता मी मधनं कापून घेतलेली आहेत. हे बघा त्याच्यामधल्या ज्या बिया आहेत तर त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जरी बिया आतमधच्या कोवळ्या असल्या तरी किंवा जून असल्या तरी कशाही बिया असो तर ह्या सगळ्या ज्या बिया आहेत तर त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा आणि याचे असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा मोठे मोठे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर हे बघा अशा प्रकारे दोन्ही कारल्यांचे मी असे मस्तपैकी मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता यांना मी थोडंसं मीठ लावलेलं आहे म्हणजे अर्धा चमचा इथं मीठ लावायचं आणि थोडं इथं लिंबू वापरायचं. तर लिंबाने काय होतं की लिंबू आणि मीठ जेव्हा एकत्र होतं तेव्हा कारल्याचा कडूपणा कमी होतो आणि लिंबामुळे कारल्यांची टेस्ट पण खूप छान येते. तर इथं मी एक अर्धा लिंबू इथं वापरलेला आहे आणि हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि 10 मिनिटासाठी मी हे असंच ठेवून दिलेलं आहे जेणेकरून याला लिंबू आणि मीठ हे कारल्याला खूप छान लागेल. तर हे बघा छान असं मी हे एकत्र करून घेतलेलं आहे. खूप चटपटीत आणि टेम्पटिंग अशी रेसिपी होते. छान असं मीठ आणि लिंबू या कारल्यांच्या फोडीनं लावून घ्यायचं आणि हे बघा 10 मिनिटं ठेवल्यानंतर आता हे मीठ आणि लिंबू ह्या फोडींना खूप छान लागलेलं आहे. तर ही कारली आता मळून घ्यायची. हे बघा याच्यामुळे काय होईल त्याच्यातलं थोडंसं जे कारल्यांचं पाणी आहे ते निघून जाईल आणि त्याचा कडूपणा आहे तो कमी होईल. तर हे छान असं अगदी 5-1 मिनिटं मस्तपैकी असं मळून घ्यायचं. हे बघा आणि त्याच्यामधलं शक्य असेल तेवढं पाणी काढून टाकायचं. तर हाताने पिळून घेऊन अगदी घट्ट दाबून याच्यामध्ये जेवढं शक्य असेल तेवढं याच्यामधलं हे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. हे बघा चला आता फोडणी करून घेऊया. मी 2 चमचे तेल कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं आणि याच्यामध्ये मी 1 कांदा घातलेला आहे. तेलामध्ये कांदा परतवून घ्यायचा. खूप जास्त नाही पण हलका परतवून घ्यायचा तेलामध्ये कांदा. याच्यामध्ये मी थोडंसं हिंग घातलेलं आहे. हिंगाने ह्या डिशची चव आहे ती खूप छान येते आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे तेलामध्ये. तेलामध्ये कांदा परतवून घेतलेला आहे. कांदा हलका परतवून झाल्यानंतर कारल्याच्या ज्या फोडी आहेत तर त्या याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि कांद्यासोबत तेलामध्ये या फोडी आहेत त्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि ह्या तेलामध्ये मस्त अशा फोडी ह्या फ्राय करून घ्यायच्या. यामुळे खाताना ज्या ह्या कारल्याच्या फोडी आहेत त्या खूप छान लागतात. तर मस्त अशा ह्या फोडी अशा फ्राय करून घ्यायच्या. तर फोडी आता फ्राय करून झालेल्या आहेत. कारल्याचे तुकडे फ्राय करून झालेले आहेत आणि आता याच्यामध्ये मी 1 चमचा हे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. याने कलर खूप छान आहे. लाल रंग मस्त येतो याने. 1 पाव चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा ही धणा जिरा पावडर आहे ती घातलेली आहे. याने ह्या डिशची चव आहे ती खूप छान येते. हा माझा घरगुती मसाला आहे तो 1 चमचा घातलेला आहे. तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला इथं वापरू शकता आणि हे छान असं मसाल्यामध्ये हे सगळं कारलं आहे ते छान असं
परतवून घेतलेला आहे. छान असं कारलं परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये जे मी मगाशी वाटण दाखवलेलं आहे तर ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे. खूप जास्त वाटण नाही वापरायचं आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. वाटण मात्र जाडसरच करायचं, तरच ही डिश खूप छान लागते. आणि बेताचं पाणी घालून मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आपण कारल्याला पण मीठ लावलेलं आहे, त्याचा अंदाज घेऊन मीठ घालायचं. आणि आता हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे आणि याला एक चांगली अशी उकळी येऊ दिलेली आहे. आणि ह्याच्यावर झाकण ठेवून मंद गॅस फ्लेमवर हे एक 5 मिनिटांसाठी मी छान असं शिजवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी ही मस्तपैकी कारल्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. खूप अप्रतिम लागते भाकरी किंवा चपातीसोबत. आणि जर तुम्ही ही ग्रेव्ही पातळ केली तर भातासोबतसुद्धा खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. खूप मस्त आणि एकदम अप्रतिम अशी रेसिपी तयार होते. कारलं जे ज्यांना आवडत नाही ते पण अगदी आवडीने खातील इतकी सुंदर अशी ही रेसिपी तयार होते. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.